मी आज ना संक्रांतीसाठी स्पेशल गुळपोळी बनवणार आहे। त्यासाठी हे 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, नंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि हे 1.5 वाटी गूळ घेतले। ह्याची कृती कशी म्हणजे हे सारण कसं बनवायचं नंतर दाखवते। आधी मी पीठ भिजवून ठेवणार आहे। तर हे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि आता 1 वाटी मी मैद्याचं पीठ घेणार आहे। 2 वाटी गव्हाचं पीठ असेल तर 1 वाटी मैद्याचं पीठ घ्यायचं बघा, आणि 2 चमचे बेसन पीठ, हे सगळं पीठ जे आहे ना हे आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं असं। आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मी आता चवीपुरतं मीठ घालणार आहे। गुळामध्ये मीठ असतंच, तरी पण आपल्या ही चपाती आपण करताना मीठ घालतोच ना, त्यासाठी मी थोडंसं मीठ घालणार आहे। आणि ते गॅसवरती मी 2 चमचे तेल गरम करत ठेवले मोहन घालण्यासाठी। मोहन घातल्यामुळे काय होतं माहिती आहे की आपण जी पोळी करणार आहोत ना ती पोळी खुसखुशीत होते, म्हणून मोहन घालायचं। आपण मग करंज्या करताना सुद्धा मोहन घालतो, तर त्याच्यामुळे काय करंज्या आपल्या खुसखुशीत होतात। तर हे मी चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घातलं आहे। हे चांगलं असं लावून घेते पिठाला। हे पीठ मळून आपण अर्धा तास ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण ते ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे ना, ते सारण करायचं। ते पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही। हे बघा आता हे तेल तापलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता। 2 चमचे मोठे 2 चमचे मी तेल घेते। जर आता बेसनचं पीठ घेतलं ना त्याच चमच्याने 2 चमचे तेल घेतले। आता हे तेल सगळं मी ना लावून घेणार आहे पिठाला। पिठाला बघा, हे बघा पिठाला तेल सगळ्या पिठाला असं चांगलं चोळून तेल घ्यायचं। आणि तोपर्यंत आपण जसं चपातीचं पीठ कसं भिजवतो त्याच्यात थोडंसं घट्ट भिजवायचं पीठ आहे आणि अर्धा तास ठेवून द्यायचं। तोपर्यंत आपण हे सारण आहे ते सारण करून घ्यायचं। थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीचं पीठ भिजवतो ना त्याप्रमाणेच हे पीठ भिजवायचं आहे। बघा जास्त एकदम पातळ नाही, थोडंसं मळायचं आणि त्याच्यात असं सगळं हातावर थोडंसं 1 चमचाभर तेल घेऊन ते तेल ह्याला लावून ठेवायचं। म्हणजे काय होणार वारडे तर ना म्हणजे असं सुकं होतं, ते सुकं होणार नाही। आता ह्याच्यावर मी ताट घालून झाकून ठेवते। हे झालं आहे पीठ मळून। आता मी आता कढई तापत ठेवली आहे बघा, 1 वाटी त्याच्यामध्ये तीळ घालते। हे तीळ ना आता कढई तापली की गॅस थोडंसं कमी ठेवायचा आणि भाजायचे आहेत। अगदी व्यवस्थित चांगली जास्त करपवायची नाही आहे, चांगले असे खमंग भाजून घ्यायचे। थोडासा रंग त्याचा बदलेल। हे पांढरे स्वच्छ तीळ आहेत हे, तर चांगले हे भाजून घ्यायचे आहेत खरपूस। आपल्याला तीळ भाजले की कसं कळतं तर ते फटफट असा आवाज येतो त्याचा बघा, थोड्या वेळ त्याचा येईल आवाज। एकदम सोपी ही पोळी करायला, सोपी आहे। आणि थंडीच्या दिवसात थंडी आताशी थंडी भरपूर आहे, तर या थंडी दिवसामध्ये आपण जास्त उष्ण पदार्थ खाल्ले पाहिजेत ना, म्हणून हे तिळाचे लाडू, नंतर तिळ आणि गुळपोळी असे पदार्थ खायचे। तिळामुळे जास्त उष्णता, गूळ पण उष्णच आहे, शेंगदाणे स्वतःचे आहेत, तर त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, ऊब निर्माण होते। तुम्ही आता बघा आवाज, तीळ भाजल्याचा आपला आवाज येतो आहे। आता गॅस मी कमी करते, आणखीन 2 मिनटं मी चांगलं परतून घेते। तीळ भाजायला जास्तीत जास्त 5 मिनटं भरपूर होतात। बघा याचा कलरसुद्धा थोडासा बदलत आला आहे, म्हणजे पांढरे होते थोडेसे कलर, राखाडीचा कलर होत आला आहे। आता काही शेंगदाणे भाजण्याची गरज नाही, शेंगदाणे भाजलेलेच आहेत, पण मी आता थोडेसे गरम करणार आहे ते। आणि याच्यामध्ये 2 चमचे मी ना याचं बेसन घालणार आहे, कारण काय होतं माहिती आहे तीळ आणि हे त्यांचं सुकं होतं सारण केलं तर ते एकजीव होण्यापणा येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे मी बेसन तुपामध्ये भाजून घालणार आहे। त्यामुळे काय होतं सारणाला एकजीवपणा येईल। तर हे बघा हे तीळ भाजले आहेत, आता ते काढून घेते। ह्याच्याला थोडेसे गरम करते शेंगदाणे। मी शेंगदाणे एकदम ना अर्धा किलो आणून भाजून ठेवते असे फ्रीजमध्ये, म्हणजे पटकन आपल्याला कूट करायचं असलं ना
की कूट करायला मिळतं. मग ते खूप काय होतं पाठायला वगैरे लागतात, वेळ भरपूर जातो. म्हणून अर्धा किलो शेंगदाणे आणले की भाजूनच ठेवते. हे आता तीळ आणि शेंगदाणे आपण एकत्रच भाजणार आहोत. आणि परत 2 चमचे बेसन आपण आता वेगळं भाजून घ्यायचं. आता मी या कढईमध्ये 2 चमचे तूप घालते, कारण त्याच्यामध्ये मी बेसन भाजणार आहे. काय तूप पण तेलात भाजलं तरी चालतं, पण तुपामध्ये भाजल्यामुळे थोडा खमंगपणा येतो, म्हणून मी तुपात भाजणार आहे. हे बघा 1 चमचा आले, अजून 1 चमचा बघा. पटकन या म्हणजे भाजलं हे झालं आहे, तेल तूप पटकन तापलं आहे. आता आणखीन 1 चमचा हे घालणार आहे. हे बघा 2-3 मिनटं झालीत, आपलं बेसन चांगलं भाजलं आहे. मी गॅस बंद करते आणि कढई तापलेलीच आहे, त्यामुळे जसं ढवळत राहते, नाहीतर ते त्याला म्हणजे करपूस असा वास येईल ना त्याच्यासाठी. तर हे आपण काय करायचं आता असं थंड करत ठेवायचं याच्यामध्ये. तोपर्यंत हे थंड होईपर्यंत मी तीळ आणि शेंगदाणे हे जरा थोडेसे मिक्सर लावणार आहे आणि त्याच्यावर गूळ पण लावून घेणार आहे. बघा तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला जरासे भरडते आणि नंतर गूळ घालून चांगलं फिरून घेते. बघा जरासं असं भरडून घेतलं. आता हे 1.5 वाटी गूळ घालते. तुम्हाला सांगितलं म्हणजे 1 वाटी तीळ होते आणि अर्धी वाटी काय शेंगदाणे, असं मी 1.5 वाटी, 1.5 वाटीला 1.5 वाटी गूळ. आता हे मिक्सरला मी बारीक करून घेते. हे बघा गूळ, शेंगदाणे आणि तीळ याचं मिश्रण एकदम बारीक केलं आहे, कारण हे समजा तीळ समजा राहिले तर आपण पोळी लाटताना ते मध्ये आलं तर पोळी आपली फुटू शकते ना, मग बारीकच करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ते भाजलेलं बेसन मिक्स करूया. ते चांगलं तुपात भाजलं आहे, त्यामुळे खमंग घ्यायला सुवास येतो अगदी छान. हे बघा हे मिश्रण आपण घातलं त्याच्यामध्ये वेलची चवीप्रमाणे 1.5 चमचा वेलची. आता हे सगळं आता मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे, कारण आपलं ते सारण म्हणून भरायचं आहे ना त्याच्यासाठी. बघा हे सगळं आपण एकजीव करून घेतलं आहे. आता पुढची पोळ्या करण्यासाठी आपण तवा ठेवूया गॅसवरती. हे बघा आता 15-20 मिनटं झाली, आपलं पीठ चांगलं भिजून आलं आहे. बघा आता करायचे आपल्या ज्या आकाराच्या पोळ्या करायच्या आहेत ना त्याप्रमाणे आपण करायचं, असा गोळा करून घ्यायचा. आणि त्याला लावण्यासाठी मी हे मैदा घेतलेला आहे. असं हातला त्याची आपण पारी करायची. आपण पुरणपोळीला कसं करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. मी आधी लहानच करणार आहे, अशी पारी केली. आता हे सारण जे आहे आपण केलं हे जरासं सुटं करायचं असं आणि ते ह्यामध्ये भरायचं. अगदी आपण पुरणपोळ्या करतो ना त्याच पद्धतीने हे करायचं आहे. आणि आता हाताने जरा थोडंसं ह्याला असं रुंद करून घ्यायचं, कारण ते पुरण आहे ते सगळीकडे लागायला पाहिजे म्हणून. नंतर अलगद हाताने हळूवारपणे आपण ह्याची पोळी लाटायची आहे. मी इकडे गॅसवर ना बघा तवा ठेवला गरम करत, तोपर्यंत आपला तवा पण गरम होईल. थोडंसं आपण मैदा लावायचा आहे, मग झाडून टाकला की तो जातो म्हणून मी मैदा लावणार आहे. आधी आपण कढईने जास्त पातळ नाही करायची. पातळ केली तर काय होतं ते गूळ नंतर ठेवली म्हणजे कडेला गेलं तर फुटेल जरा त्यासाठी. बघा मीडियम आकाराची आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघा जास्त जाड पण नाही जास्त पातळ, आणि आपलं दिसतंय वरून आपलं सारण सगळीकडे पसरलेलं आहे. तूप लावून घेतलं बघा तव्याला. आता मी ह्याच्यावरती ही पोळी टाकणार आहे.
हे बघा कुठे आपल्याला दिसत पण नाही, मी मैदा घेतला लावायला दिसत नाही जास्त. हे बघा आता एक बाजू चांगली शेकून घ्यायची, नंतर पलटायची. तोपर्यंत मी दुसरी पोळी करण्यासाठी त्याची तयारी करते. हे बघा दिसते आपल्याला उचललेली ना. आता आपण परतायची आहे ती. बघा आता ह्याला सुद्धा आपण जसं पुरणपोळीला असं तूप सोडतो तसं कडेने थोडंसं तूप सोडायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी शेकतो ना त्याच पद्धतीने ही गूळ पोळी पण आपण शेकून घ्यायची आहे, कडेने जरा असं दाबून दाबून. हे बघा तुम्ही बघू शकता आपली पोळी किती सुंदर फुगली आहे ती बघा, अगदी पुरणपोळीसारखीच फुगली आहे. आता वरून आपण थोडंसं तूप लावायचं ह्याला. चांगली अशी कडेने कावील त्याने असं दाबून दाबून आपण ती शेकून घ्यायची. आणि अशा प्रकारे आपण ह्या गुळपोळ्या केल्या ना तर 8-10 दिवस अगदी चांगल्या टिकतात. चांगल्या थंड करून नंतर डब्यात भरून ठेवायच्या. हे बघा माझी ही ना टोपली आहे, मी याच्यातच कायम चपात्या पोळ्या भाकऱ्या केल्या ह्याच्यात, आणि हा फडका त्याच्यावरती स्वच्छ हा पोळ्यांचाच फडका आहे. तर आपण ही याच्यावर घातली आहे. बघा थोडा वेळ थंड होऊन दे, थंड झाली की तुम्हाला नंतर ते तोडून तुम्हाला दाखवते. आता दुसरी पोळी मी लाटून घेते. आता ही दुसरी पोळीसुद्धा तशीच मी तव्यावर थोडंसं तूप घातलं आहे. आता अलगद टाकते. बघा थोडासा गॅस मीडियमवर ठेवला. अशा प्रकारे बाकीच्या पोळ्या मी सगळ्या करून घेणार आहे. तर ही पोळी तर परतताना काय काळजी घ्यायची, तर ह्याला चांगले झाले ना असे म्हणजे फुगलेले असे बुडबुडे असे वरती आले पाहिजेत की मग नंतर मग आपण परतायची आहे ती. हे बघा दिसते तुम्हाला ना असे फोटो असे उठलेले, म्हणजे इथे फुगायला तयार झाले. आता ही परतायची. ही परतल्यानंतर सुद्धा काय व्हायचं, कडेने जसं आपण पुरणपोळीला तूप सोडतो त्याच पद्धतीने तूप सोडायचं आहे. आणि अलगद आपण काबिल त्याने काय करायचं आहे, अलगद अशी दाबायची की ती चांगली फुगते. आतलं सगळं भाजलेलंच आहे सगळं, पण ते चांगल्या प्रकारे शेकलं जातं. तर अशा प्रकारे ती पण चांगली अशी म्हणजे खालची बाजू चांगली शेकली ना की नंतर परतायची आहे. पुरणपोळ्यासारख्याच ह्या पोळ्यासुद्धा फुगतात. बघा आता ह्याला वरनं आपण तूप लावायचं आहे. या बघा ह्या पद्धतीने आता मी तुम्हाला 2 करून दाखवले आहेत. आता बाकीच्या पोळ्या आहेत ना मी करून घेते. मकर संक्रांतीसाठी नैवेद्यासाठी गुळपोळी बनवलेली आहे. म्हणजे प्रत्येक सणाला आपण वेगवेगळं बनवतो की नाही. गणपती म्हटल्यानंतर आपण मोदक बनवतो, होळी म्हटली की पुरणपोळी बनवतो, दसरा असला की श्रीखंडपुरी असते. मग तशा प्रकारे ही गुळपोळी. तर ही बघू शकता तुम्ही. हे बघा ही आता मगाशी मऊ होती पण आता ती काय आली आहे जर थोडीशी घट्ट आली, कारण त्याच्यामध्ये आपण हे घातलं होतं काय ते मैदा. आणि हे बघा आतमध्ये किती खुसखुशी झाली ती बघा. हे बघा आतमधलं सारण बघा. हे बघा जसं पुरणपोळीचं होतं तसंच झालेलं आहे आणि खुसखुशीत आहे. मग ही तर थंड आली की आपण डब्यात भरून ठेवली ना की आपण ही 7-8 दिवस ही खाऊ शकतो. तर अशा प्रकारे ही संक्रांतीच्या नैवेद्यासाठी गुळपोळी बनवली आहे. तर मित्रांनो खमंग अशी गुळपोळी आईने बनवलेली आहे. त्याचबरोबर हे तिळाचे लाडू पण बनवलेले आहेत. तर तिळाच्या लाडू कसे बनवायचे या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.